मी लक्ष्मी मालवण तडक्यामध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत सुरणाची कापं। सुरण साफ करून घेतलाय, आता आपण त्याची कापं बनवून घेऊया। कापं झाली आहेत बनवून, आता आपण त्याला मीठ मसाला लावून घेऊ। चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, लाल तिखट टाकला 1 चमचा आणि चूरणाला खाज असते म्हणून कोकमाचा आगळ टाकते मी। त्याच्यात पाहिजे तर तुम्हाला बेसन पण लावू शकता, मी नाही लावत आहे, मी फक्त मीठ मसालाच लावणार आहे। मीठ मसाला लावून झालाय, थोडा वेळ ठेवूया आणि नंतर फ्राय करूया। इथे मी तांदळाचं पीठ आणि रवा घेतलाय मिक्स करून। तुम्हाला जर रव्यात भाजायचे असतील नुसत्या तर रव्यात पण भाजू शकतात। चांगलं असं मिक्स करून घेतलं रवा आणि तांदळाचं पीठ। अशा आपण मीठ मसाला लावून ठेवलेला, आता भाजायला घेऊया। तवा गरम झालाय, तेल टाकूया आपण। व्यवस्थित असं लावून घ्यायचं। तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही तिखट लावू शकता। एका साईडला झालेली कापं करून घेऊया। झालेली कापं आपण प्लेटमध्ये काढूया। आता आपली कापं तयार झाली आहेत, आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। आपली सुरणाची कापं तयार झाली आहेत। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब पण करा।